नमस्कार, मी संजना. आज तुम्हाला ब्रेकफास्ट आयटम दाखवणार आहे. ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे धिरडे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे गव्हाचं पीठ आहे, आटा आपण जे नॉर्मली चपातीला यूज करतो ते. त्यानंतर अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, टोमॅटो आहे अर्धा बारीक चिरून घेतलेला, मीठ, हळद, जिरं, ही थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आहे, तेल आणि पाणी. आता हे करायला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला काय करायचं, हे 1 वाटी मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. हा अर्धा कांदा आहे. त्यानंतर अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आहे. चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून जिरं, ह्या मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, आणि ही कोथिंबीर थोडी. आता आधी हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, आधीच नाही करायचं आहे, लम्प्स होतात म्हणून आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर रेडी करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, व्यवस्थित ते एकदम प्लेन झालं पाहिजे बॅटर. आता हे बॅटर आपलं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. हे बघा, छान असं एवढं पातळ करायचं आहे आपल्याला. कन्सिस्टन्सी बघून आपण डोसा जसा घालतो तसंच तेवढं पातळ आपल्याला लागणार आहे हे. आता एकीकडे मी पॅन तापत ठेवलेलं आहे आणि त्यावर मी थोडं तेल घालणार आहे. आणि असं आपल्याला छान असे छोटे छोटे पॅनकेक्स असं रेडी करायचे. खूप पातळ पण नाही करायचे. आता हे जरा शिजू देऊया. वरून हवं तर थोडंसं तेल घालायचं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून जरा शिजायला ठेवूया ते, आणि खरपूस रंगावर भाजायचं आपल्याला ते गोल्डन ब्राऊन. आता हे ओपन करून आपण बघूया. हे बघा, छान असं क्रिस्पी आपण भाजायचं आहे त्याला. दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित. आता दुसऱ्या बाजूने पण आपलं भाजलंय ते बघूया. हे बघा, छान असं झालेलं आहे दोन्ही साईडने आपलं. आपण हे काढून घेऊया आता एका प्लेटमध्ये. छान असा पॅनकेक आपला रेडी झालेला आहे. तसंच मी आता दुसरं घालून दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल, छोटे छोटे केले तरी चालतील साईजमध्ये. 2 मिनिटं असं ओपन ठेवायचं आहे, म्हणजे हे होल पडायला सुरुवात झाली की आपण नंतर झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं आतून.
आता हे बघा होल पडायला सुरुवात झालेली आहे. मी आता झाकण ठेवून देते. छान अशी आपली गव्हाच्या पिठाची धिरडी म्हणजेच पॅनकेक ब्रेकफास्ट आयटम रेडी झालेला आहे. हे मुलांच्या टिफिनसाठी एकदम उत्तम आणि झटपट होणारी डिश आहे ही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली नक्की सांगा.